फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी झटपट बनणारी टेस्टी अशी चिकन मसाल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। येथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता चिकनला आपण मॅरिनेशन करून घेऊया। यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे आणि 1.5 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा मीठ आणि 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ। हळद, मीठ, लाल मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट हे सर्व चिकनला छान लावून घेतलेलं आहे। आता 15 मिनिटे मी याला मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देणार आहे। चिकन मॅरिनेशन होईपर्यंत ग्रेव्हीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया। येथे मी 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, 10-12 काजू घेतले आहेत आणि 1 मीडियम साईजचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे। पॅन गरम करून घेतला आहे। आता त्यामध्ये आपण काजू घालून घेऊ। काजू आपल्याला 2-3 मिनिट छान भाजून घ्यायचे आहेत। बघू शकता 2-3 मिनिट छान भाजून झाले आहे। आता यामध्ये मी लाल मिरची घालून घेत आहे, ती पण 2-3 मिनिट छान भाजून घेऊ। मिरची आणि काजू छान भाजून झाले आहेत। आता याला आपण काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये वाटून घेऊ। काजू आणि मिरची थंड झाली आहे। आता हे मिक्सर जारमध्ये आपण वाटून घेऊ। बघू शकता येथे मी मिरची आणि काजू वाटून घेतले आहे। आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया आणि मिक्सर जारमध्ये याची फाईन पेस्ट तयार करून घेऊ। बघू शकता काजू, लाल मिरची आणि टोमॅटो याची मी फाईन पेस्ट तयार करून घेतली आहे। कढईमध्ये मी 4 पळी तेल घालून घेत आहे। तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त घालू शकता। तेल छान गरम झालेलं आहे। आता यामध्ये मी 2 बारीक कट करून घेतलेले कांदे घालून घेत आहे। कांदा छान आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा मी इथे 3-4 मिनिट छान परतून घेतला आहे। आता 15-20 मिनिटे इथे मी चिकन मॅरिनेशन करून घेतलं आहे, ते घालून घेऊया। हे पण छान परतून घेऊ। येथे मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि चिकन छान हे मी 3-4 मिनिट छान परतून घेतलं आहे। आता यावर झाकण ठेवून देऊया। 10 मिनिटे झालेली आहेत। आता आपण चेक करूया। बघू शकता मीडियम गॅस फ्लेमवर चिकन छान परतून घेतलं आहे। आता यामध्ये मी 1 चमचा धने पावडर घालून घेत आहे आणि तयार करून घेतलेल्या मसाल्याची पेस्ट घालून घेऊ आणि हे छान मिक्स करून घेऊया। मसाल्यामध्ये चिकन छान आपण 5 मिनिटे परतून घेतलं आहे। आता मिक्सर जारमध्ये मी 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे, ते घालून घेऊ। आता हे छान मिक्स करून घेऊ। यामध्ये मी आता गरम मसाला घालून घेत आहे। येथे मी 2 चमचे गरम मसाला घालून घेतला आहे। आता मीडियम गॅस फ्लेमवर चिकन 15-20 मिनिटे छान शिजून घेऊ। 15-20 मिनिटे झालेली आहेत। आता आपण चिकन शिजलं का चेक करूया। बघू शकता चिकन पण छान शिजलं आहे। आता गॅस बंद करून घेऊ। आपली चिकन ग्रेव्ही मस्त झालेली आहे। आता सर्व करून घेऊया।
बघू शकता एकदम टेस्टी असा चिकन मसाला आपला तयार आहे। खूप छान झाला आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।